आपण आलेले आहोत या जालना नगरीमध्ये. माझं नाव सर शुभम राजेश साहू, जालना निवासी आहे मी, मस्तगडला राहतो. हॉटेल व्यवसाय आहेत, त्यासोबत पशुपालक आहेत. हे आमच्या मोठ्या बंधूंचे आहेत, म्हशी आहेत, पंढरपुरी जाते ही. यांचे दूध जास्त प्रमाणात फॅट देतात, दिवसातून 14 ते 15 लिटर दूध दोन्ही टायमाचं मिळून देतात. पंढरपुरी सोलापुरी जाते ही. पशु प्रदर्शनी हा एक्सपो जालन्यात पहिल्यांदा आलेला आहे, या निमित्ताने आम्ही हे फक्त प्रदर्शनीसाठी लावलेली आहेत. या छंदाशिवाय आम्हाला दुसरा कोणता छंद नाही, फक्त आम्ही ह्या प्रदर्शनासाठी लावले आहोत. महिन्याची उलाढाल सर 2 ते 2.5 लाखाच्या वर उलाढाल मार्फत होती. तिथे भरपूर प्रमाणाच्या म्हशी आलेल्या आहेत, नागपुरी आहेत, सोलापुरी आहेत, कोल्हापुरी आहेत, त्याचप्रमाणे हरियाणाचे मुर्रा जातीच्या आलेल्या आहेत, गुजरातच्या जाफरावादी म्हशी आलेल्या आहेत, अशा भरपूर प्रमाणाच्या म्हशी आलेल्या आहेत. या म्हशींचं वैशिष्ट्य असं आहे की हे सगळ्यात जास्त बुद्धिमत्तावाले जनावर म्हणून यांची ओळख आहेत. या म्हशी कमी खर्चामध्ये जास्त प्रमाणात दूध देतात, म्हणजे यांचं पोट छोटं असतं, परंतु यांच्यातून निघणारं जे दूध आहे ते दूध हेल्दी आणि पौष्टिक असतं. पुन्हा त्याचप्रमाणे एक म्हैस कमी खर्चामध्ये फक्त 200 ते 300 रुपये रोजच्या प्रमाणे जर त्यांना आहार दिला तर कमीत कमी 14 ते 15 लिटर रोजचं दुधाचं आपलं उत्पन्न आपल्याला यांच्यामार्फत आपल्याला भेटतं. धमाधमानं मराठवाडा तसेच सोलापूर कोल्हापूर यांच्या जातीचे स्पर्म जे ब्रीड आहेत ते धमाधमानं डेव्हलप होत आहेत. आणि आम्ही आशा अशी व्यक्त करतो की शासनाने या जातींवरही थोडं भर टाकून यांच्यावर संशोधन करून अजून यांना डेव्हलप करावं ही आमची शासनाला विनंती आहे. यांचे शिंग तलवारीसारखे टोकदार किंवा उत्कृष्ट आणि मोठ्या डौलदार आकाराच्या असतात. या खासियतमुळे ही पंढरपुरी जात जास्त करून आवडली जाते लोकांना आणि ओळखली जाते. एक्सपो ठेवण्याचा अर्थच आहे हा आहे की सगळ्या जातीवंत म्हशींची ओळख सगळ्यांना व्हावी आणि ज्यांना त्याबद्दल माहिती पटली त्यांनी तो जात विकसित करण्यासाठी आपण आपल्या हिशेबानं ती घेऊन जावी आणि ती जात विकसित करावी. कारण या म्हशींना कमी नाही तर एका टायमाला 8 लिटर 7 लिटर 9 लिटर अशा वेगवेगळ्या कॅपॅसिटी अनुसार त्यांच्या खानपानानुसार त्यांची क्षमता असते दूध देण्याची. या मशीनचं एक अजून एक वैशिष्ट्य असं आहे की ही जात सर्वात जास्त हुशार असते. माणूस जसा आवाज दिला किंवा शिट्टी वाजवली त्या हिशोबानं ते तुम्ही जर 100 रातही उभे जाऊन राहिले तरी ते तुम्हाला ओळखून काढणार आणि फक्त तुमच्याच मागं राहणार. हे त्यांचं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर गाडीवरही पळाले, तुम्ही 60 स्पीडनं पळा किंवा 30-40 स्पीडनं पळा, तुम्ही जसं शिट्टी वाजवताल आवाज देताल तिथे तुमच्या मागं पळणार. आता हेच उदाहरण तुम्हाला प्रत्यक्षिक एक थोड्याच वेळामध्ये चालू होत आहे, हे तुम्ही थोड्याच वेळात पाहू शकता. आम्ही हा छंद जोपासलेला आहे याची ब्रीड तयार करण्यासाठी, पंढरपुरी जात विकसित करण्यासाठी. कारण जवळजवळ आता पंढरपूर सोलापूरमध्ये पण चाऱ्याच्या आणि पेंडच्या महागाईमुळं हा छंद संपुष्टात येण्याची आम्हाला भीती वाटायली आहे. त्या हिशोबानं आम्ही हे जालन्यात आणून आणि जालन्यात यांची ब्रीड तयार करून यांची संस्कृती जी आहे त्यांची जी जात आहे ते विकसित करून त्याला पुढे चालवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांच्या वगारांची त्यांच्या पिल्ल्यांची सर 1.5 ते 2 वर्षांच्या वगारांची किंमत लाखोंच्या वर जात आहेत. आम्ही जर पंढरपूर सोलापूरच्या बाजारात घ्यायला गेलो तर त्यांच्या तिथं वगाराची किंमत आम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये 3 लाख रुपये अशी मोजावी लागते. त्या हिशोबाने आम्ही घरचे वासरं तयार करून आम्ही आमचा छंद आणि त्याचप्रमाणे ती संस्कृती पुढं सावरत आहोत. जनावरामार्फत रोजगार सर कमीत कमी 10 ते 15 जणांना रोजगार भेटतो. 150 ते 200 जनावराच्या वरती फक्त म्हशी आहेत, त्यांच्या कारवडी वेगळ्या, हेले वेगळे, तसेच गाई आहे भरपूर प्रमाणात, घोडे आहेत. घोडे कमीत कमी सर 15 ते 16 घोडे आहेत. भरपूर जणांनी या मशीनची मागणी केलेली आहे, पण या मशीनची किंमत आत्तापर्यंत आम्हाला कोणती म्हणजे 7 लाखाला, कोणती म्हणजे 5 लाखाला, कोणती म्हणजे 9 लाखाला, 9.5 लाखपर्यंत हायेस्ट एका म्हशीची मागणी झालेली आहे. दोन म्हशी सर शिंगाळू आपण घ्यायला गेलो जर पंढरपूरच्या बाजारात त्याला आपल्याला 1 लाख रुपयाच्या वर किंमत मोजावी लागते.
शेतातील नवनवीन प्रयोग, उद्योगधंद्यांची माहिती, कृषी तज्ञांचा सल्ला आणि शेतकऱ्यांचे अनुभव असे बरेच काही जाणून घेण्यासाठी शिवार या आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बाजूची घंटीही दाबा. आपले शिवार संपन्न शिवार.